नमस्कार विद्यार्थी मित्र हो. आज आपण मानसशास्त्रीय चाचण्यांच्या प्रशासनाचे तंत्र कसे असते ते अवगत करून घेणार आहोत. मित्र हो, आपण जेव्हा एखादी मानसशास्त्रीय चाचणी विद्यार्थ्याला देत असतो किंवा त्याला प्रयोज्य हा शब्द वापरला जातो, ही चाचणी देताना देणाऱ्याकडेही काही गुणवैशिष्ट्ये असावी लागतात. मग ती व्यक्ती कशी असावी त्या संदर्भात आता आपण बघूया. कसोटीचे प्रशासन करणारी व्यक्ती ही पात्र असावी. याचा अर्थ त्याने त्या विषयाचा सखोल अभ्यास केलेला असावा. सदर व्यक्तीने कसोटीच्या प्रशासनाचे, गुणांकनाचे अर्थनिर्वचन करण्याचे प्रशिक्षण घेतलेले असले पाहिजे. ती व्यक्ती मितभाषी, समतोल वृत्तीची व सुस्वभावी असावी. अशा व्यक्तीचा दृष्टिकोन सकारात्मक तसेच वस्तुनिष्ठ असावा. म्हणजे आपणास जे रिझल्ट्स मिळत आहेत तेच आपण पुढे आपल्या चाचणीच्या आकलनासाठी वापरणे आवश्यक असते. त्यात कुठलाही फेरफार करू नये म्हणून वस्तुनिष्ठता आपल्या अंगी असणं गरजेचं आहे. प्रशासकाने वैकासिक मानसशास्त्राचा अभ्यास केलेला असला पाहिजे. म्हणजे त्याला विकासाच्या प्रत्येक अवस्थेमधील विविध अंगांची वैशिष्ट्ये ज्ञात असतील. आपणही शैक्षणिक मानसशास्त्राचा पेपर अभ्यासत आहात याचा अर्थ आपण चाचणी देण्यासाठी योग्य अशी व्यक्ती होऊ शकता. आता हे झालं व्यक्तीविषयी. पुढचा महत्त्वाचा टप्पा असतो जेथे चाचणी दिली जाणार आहे तिथले वातावरण कसे असावे तेही महत्त्वाचे आहे. ज्या खोलीत कसोटीचे प्रशासन केले जाणार असेल त्या खोलीत वायुविजनाची चांगली सोय असावी. प्रकाश व्यवस्था ही चांगली असावी. बैठक व्यवस्था सोयीची व सुखदायक असावी. प्रयुक्ताला मी आधीच उल्लेख केला म्हणजे ज्याच्यावर चाचणी दिली जाते त्याला साहित्य ठेवण्यास व लिहिण्यास पुरेशी जागा असावी. त्या ठिकाणी कोणताही व्यत्यय येणार नाही अशी ती जागा असणे अपेक्षित आहे. परीक्षणाच्या वेळी प्रत्येकाला वैयक्तिक काम करता येईल अशा प्रकारची बैठक व्यवस्था करणेही भौतिक वातावरणात अपेक्षित असते. त्याच वेळेस मानसिक वातावरण कसे असावे तेही बघणे क्रमप्राप्त ठरते. प्रशासकाने प्रयुक्ताची कसोटीविषयीची चिंता दूर करून त्याच्याशी चांगले संबंध प्रस्थापित करावेत. प्रशासकाने प्रयुक्ताशी मित्रत्वाचे संबंध प्रस्थापित करून त्याचा आत्मविश्वास वाढवावा. प्रयुक्ताच्या आवडत्या बाबींवर चर्चा करून वातावरण आनंदी आणि उत्साही ठेवावे. म्हणजेच काय तर त्याला कोणतेही दडपण येता कामा नये याची काळजी आपण एक प्रशासक, चाचणीचा प्रशासक या नात्याने घेणे गरजेचे आहे. प्रयुक्त प्रसन्न व सजग असेल त्यावेळी कसोटीचे प्रशासन करावे. लाजाळू प्रयुक्ताला वातावरणाशी जुळवून घ्यायला अधिक वेळ लागतो हे लक्षात ठेवावे. त्यामुळे कदाचित काही ठिकाणी तुम्हाला जास्त वेळ देणंही अपेक्षित असतं. आता प्रत्यक्ष कसोटीचे प्रशासन करताना काय काय काळजी घ्यावी, त्याचं तंत्र काय आहे ते आपण आता बघूया. प्रयुक्ताशी चांगले संबंध प्रस्थापित झाल्यावर म्हणजेच काय आपण अनौपचारिक गप्पा करतो, त्याला आवडणाऱ्या बाबींवर चर्चा करतो. त्यानंतर काय करायचं, प्रशासकाने कसोटीचा उद्देश स्पष्ट करावा. म्हणजे प्रयुक्ताला कसोटीच्या उद्देशाचे आकलन होईल व त्यामुळे त्याचा उपयोग प्रयुक्ताचे सहकार्य मिळविण्यास होईल. प्रयुक्ताला विश्वासात घेऊन त्यास कसोटी सोडविण्यासाठी प्रोत्साहित करावे. प्रयुक्ताने दिलेली उत्तरे व कसोटीत त्याला मिळालेले गुणांक गुप्त ठेवण्यात येतील अशी ग्वाही द्यावी. हे कुठेही आपण याची बाहेर प्रदर्शन करणार नाही, कुणासही ते गुण सांगितले जाणार नाही या संदर्भात विद्यार्थ्यांना ग्वाही देणे अपेक्षित आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे, प्रयुक्ताला कसोटीची ओळख करून दिल्यानंतर चांगल्या कामगिरीची अपेक्षा व्यक्त करावी आणि कसोटी सोडण्यास प्रोत्साहित करावे. प्रथम उत्तरपत्रिकांचे वितरण करावे व त्यातील प्राथमिक माहिती लिहिण्यास सांगावे. त्यामध्ये प्राथमिक माहितीमध्ये नाव असतं, कदाचित रोल नंबर आहे, शाळेचे नाव आहे, त्याचबरोबर लिंग कुठले आहे, त्याचे वय काय आहे, या प्राथमिक बाबी असतात. त्याची माहिती त्यांना लिहिण्यास सांगावे. त्यानंतर परीक्षण पुस्तिका द्याव्यात, म्हणजे ज्याला आपण चाचणी म्हणतो ती चाचणी द्यावी. प्रशासकाने स्वतः पहिल्यांदा मोठ्या आवाजात परीक्षण पुस्तिकेवरील
सूचना वाचाव्यात व सरावाचा प्रश्न असल्यास सोडवून दाखवावा. गरज असेल तर प्रयुक्ताची शैक्षणिक पात्रता लक्षात घेऊन वेगळ्या सूचना द्याव्यात. म्हणजेच काय, काही विद्यार्थी ज्यांना आपण चाचणी देणार असतो ते लहान असतात. मग त्यांचं वय लक्षात घेता त्यांना एखादी बाब वारंवार सांगणं अपेक्षित असतं, तर तेही लक्षात घेणं अपेक्षित आहे. तदनंतर सामूहिक परीक्षणाच्या वेळी प्रत्येकाला, आपणास याआधी कोणीतरी सांगितलं असणाऱ्या व्याख्यानामध्ये, की या चाचणीचे किंवा कसोटीचे 2 प्रकार असतात. एक वैयक्तिक चाचणी देता येते किंवा सामूहिकही कसोटी आपण देऊ शकतो. मग सामूहिक परीक्षण जर घ्यायचं असेल तर वैयक्तिक रित्या सूचना समजलेल्या आहेत की नाही याची खात्री करून घ्यावी. सामूहिक परीक्षणाच्या वेळी गट जर मोठा असेल तर गडबड गोंधळ होणार नाही याची दक्षता घ्यावी. कसोटी सोडविताना जर प्रयुक्ताला काही अडचण आली तर त्याचे त्वरित निरसन करावे. म्हणजेच काय, आपण सूचना व्यवस्थित दिल्या पाहिजे, परस्परांशी बोलू नये. नाहीतर विद्यार्थी आपापसात, वर्ग जर मोठा असेल, मुलं जास्त असतील तर परस्परांमध्ये बोलायला लागतात. अशावेळी आपण त्यांच्या वैयक्तिक अडचणी असतील त्या सोडवणं गरजेचं आहे. कसोटी प्रशासनाच्या या पूर्ण कालावधीमध्ये प्रशासकाने शांतपणे व मोकळेपणाने वावरावे, सौजन्यशील धोरण ठेवावे, सामंजस्याची भूमिका त्याची असली पाहिजे. प्रत्यक्ष कसोटी देताना पुढील काही महत्त्वाच्या बाबी तंत्र म्हणून आपण अवगत करणं गरजेचं आहे. प्रयुक्ताला काही शंका असतील तर त्याचे समाधान करावे, सर्वांना सूचना समजलेल्या आहेत याची खात्री करावी, त्यानंतर कसोटीतील प्रश्न सोडविण्यास सुरुवात करावी असे सांगावे. प्रत्यक्ष सूचना करणं गरजेचं आहे. प्रयुक्त प्रश्न सोडवित असताना त्यांचे निरीक्षण करावे, काही महत्त्वाच्या बाबी आढळल्या तर त्यांची नोंद करावी. जर प्रयुक्ताला थकवा, कंटाळा आला असेल तर कसोटी सोडविण्यास थांबवण्यास सांगावे. वेळ संपल्यानंतर त्यांना उत्तरे लिहिण्याचे बंद करण्यास सांगावे व उत्तरपत्रिका आणि परीक्षण पुस्तिका गोळा कराव्यात. शेवटचा महत्त्वाचा टप्पा असतो, हे सगळं जमा झाल्यानंतर गुणांकन करणंही या कसोट्यांचं महत्त्वाचं असतं आणि त्यामध्ये प्रत्येक प्रमाणित चाचणीबरोबर त्याची उत्तरसूची व गुणदान करण्याची पद्धती असते, त्यानुसार गुणांकन करावे. तर मित्रो, अशा प्रकारे आज आपण एखादी मानसशास्त्रीय चाचणी किंवा कसोटी विद्यार्थ्यांना किंवा प्रयोज्याला देत असताना काय काय काळजी घ्यावी, काय तंत्र वापरावे याचा अभ्यास आपण आज सविस्तरपणे केला आहे. धन्यवाद.